पाटील, लीलावती मेडिकल फाउंडेशनचा अध्यक्ष. मी भडगाव आणि पाचोरा या ठिकाणी वैद्यकीय सेवा देतो. गेल्या 3-5 वर्षापासून बहुजन समाजाचा उमेदवाराला बदनाम करून त्याचा बळी ठरवला जातोय. 3-5 वर्षापासून म्हणजे एम के अण्णा असतील, ए टी राणा पाटील असतील किंवा आता उन्मेष पाटील असतील, हे बहुजन समाजाच्या लोकांना उमेदवारी देऊन त्यानंतर यांना बदनाम करून त्यांना राजकीय बळी ठरवण्यात आलेला आहे आतापर्यंत. आणि याच्यामुळे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा ही कुणाची एका माणसाची मक्तेदारी नसून हा एक सांस्कृतिक वारसा असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये कुणी अशी शक्ती जी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवाराच्या विषयी जाचक अटी किंवा त्यांना बदनामकारक करत असेल तर अशा अदृश्य शक्तीच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. हे लोक आपल्या पक्षात प्रवेश करायला लावतात आणि प्रवेश करून पुन्हा यांचा झेंडे यांच्या सतरंजा उचलण्याचं काम तेच कार्यकर्ते करत असतात. आणि माझी इच्छा अशी आहे की सर्वसामान्य या कार्यकर्त्यामधून कोणाला तरी लोकसभेची उमेदवारी मिळावी, म्हणजे या लोकसभेचा जनता ही त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहू शकते. परंतु तसं होताना दिसत नाहीये, हा एक राग असल्यामुळे. त्यामुळे या सगळ्या कारणांना आणि या सगळ्या गोष्टींचा विषय बाकीचे विकास कामांचा जो विषय आहे तो भरपूर पुढे आहे. परंतु सध्या ही जी राजकीय स्थिती जळगाव जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे ही अतिशय खेदजनक आहे. आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुणी मालकी हक्क दाखवू नये आणि असं मालकी हक्क दाखवण्याचा प्रयत्न करत असाल तर जनता तुम्हाला धडा शिकवता अशा राहणार नाही. आणि या अदृश्य शक्तींच्या विरोधात म्हणा किंवा अशा प्रवृत्तीच्या विरोधात आपल्याला विरोध करायचा असल्यामुळे आपण ह्या लोकसभा मतदारसंघाचं उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. आता तुम्ही जळगाव लोकसभेसाठी ठाम आहेत लढण्यासाठी? कोणत्या पक्षाकडून लढायची इच्छा दादासाहेब? अपक्ष. दादासाहेब, तुमचं काम हे पाचोरा भडगाव आणि चाळीसगाव 3-4 तालुक्यात आहे आणि तुम्ही गेल्या 5-7 वर्षापासून शिवसेनेत काम करत आहेत आमदार किशोरअप्पांसोबत. जर किशोरअप्पांचा काही तुम्हाला दबाव आला किंवा पक्षाकडून काही दबाव आला तर तुम्ही थांबणार का त्यावेळेस? विषय असा आहे की ह्या विषयाशी अप्पांचा माझा कुठलाही विषय झालेला नाही. दुसरी गोष्ट, किशोरअप्पा हे माझे जवळचे मित्र आहेत. परंतु पक्षाची आणि मतदारसंघाची भूमिका काय ते हे जे सोकॉल नेते हे जी मक्तेदारी दाखवत आहेत की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये की यांच्या हाताचे बावले बुवा की याने उमेदवारी चेंज करून दुसऱ्याला उमेदवारी करायची किंवा जे बहुजन समाजाचे लोक आहे यांना बदनाम करायचं, त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये घुसायचं आणि त्यांना बदनाम करून त्यांना बळी पाळायचं, हा जो प्रवृत्ती ही जी अदृश्य शक्ती इथं काम करते याच्या विरोधात मला ह्या जळगाव लोकसभेच्या म्हणजे आमच्या स्वतःच्या आत्मसन्मानासाठी ही लढाई लढायची. दादा, कुठल्या पक्षातून आपल्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे? बरेच लोकांचं माझ्याशी फोनवर बोलणं झालं आहे, मोठे नेते आहेत त्यांची माझे फोनवर बोलणं झालेलं आहे. परंतु अद्याप मी त्यांना कुठलाही भूमिका माझी कळवलेली नाही आणि मी अपक्ष लढण्यावर ठाम आहे.